नमस्कार, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत। ओल्या नारळाच्या रेसिपीज सर्वांनाच आवडतात, तर आज आपण पाकाचं वगैरे टेन्शन न घेता ओल्या नारळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहतोय। तोंडामध्ये टाकताच विरघळणारे आणि खूप चविष्ट, सहजरित्या कोणीही बनवू शकेल एवढे सोपे हे लाडू आज आपण पाहणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर आपण 2 ओले नारळ हे फोडून घेतलेत। तर खोबऱ्याचा जो मागचा ब्राऊन भाग असतो तो आपण काढून टाकलाय। साल कटरच्या सहाय्याने आपण हा भाग काढू शकतो। खोबऱ्याचा मागचा भाग काढणे हे टोटली ऑप्शनल आहे। रंग सुंदर येतो त्यामुळे मी हा भाग काढून टाकलाय। तर मिक्सरच्या एका भांड्यामध्ये आपण या खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून टाकायचे। खोबऱ्याचे छोटे छोटे तुकडे करून झाल्यानंतर आपल्याला याला मिक्सरमध्ये जेवढं बारीक करता येईल तेवढं बारीक करून घ्यायचे। चला तर खोबऱ्याचा आपण एकदम बारीक खव असा करून घेतलेला आहे। आता पाहूया लागणारं साहित्य। तर एक मोठी वाटी हा खोबऱ्याचा बारीक खव घेतलेला आहे। त्याच वाटीने अर्धीपेक्षा थोडीशी कमी साखर घेतली आहे। साखर ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता। पाव वाटी घरच्या दुधाची मलाई घेतली आहे। 1 चमचा तूप आणि थोडीशी वेलची पावडर। तर एक कढाई ही आपण गॅसवरती ठेवायची आणि त्यामध्ये आपण 1 चमचा हे तूप टाकून घ्यायचे। तूप थोडंसं वितळलं की लगेचच यामध्ये आपण ओल्या नारळाचा खव टाकून घ्यायचा आहे। खव टाकल्यानंतर साधारणतः 2 मिनिट आपल्याला सारखं हलवत याला भाजून घ्यायचं आहे। जर आपण याला सारखं हलवलं नाही तर खोबरं हे कढईला चिटकेल आणि काळे पडेल। चला तर 2 मिनिट झालेले आहे आणि आता आपण यामध्ये साखर टाकून घेऊयात। साखर टाकल्यानंतर या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटायला लागतं। साखरेऐवजी तुम्ही या ठिकाणी गुळही वापरू शकता। 1 वाटी खोबऱ्यासाठी अर्धी वाटी साखर लागते, पण मी थोडीशी कमी घेतली, मला थोडंसं कमी गोड आवडतं। साखर टाकल्यानंतर हे मिश्रण साधारणतः 5 मिनिट आपल्याला असंच परतवून घ्यायचंय। तुम्ही हे मिश्रण पाहू शकता, साखर ही वितळल्यामुळे मिश्रण हे थोडंसं ओलं झालंय। आता यामध्ये दुधाची साय टाकून घेऊयात। साय टाकल्यानंतर हे मिश्रण साधारणतः 3 ते 4 मिनिट आपल्याला आणखी असं शिजवून घ्यायचंय। या संपूर्ण प्रोसेसमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे मिश्रण आपल्याला सारखं हलवत राहायचंय। चला तर यामध्ये शेवटी आपण वेलची पावडर टाकून घेऊयात, जेणेकरून वेलचीचा हा जास्त फ्लेवर आपल्या लाडूमध्ये येईल। घरामध्ये ओले नारळ हे पडलेले असतात, त्याचं आपण काय करावं सुचत नसतं, त्यावेळी तुम्ही हे लाडू बनवून खाऊ शकता। एकदम मऊसूत आणि खूप चविष्ट बनतात। चला तर आपलं हे लाडूचं मिश्रण हे तयार झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करून हे मिश्रण असंच 20 ते 25 मिनिट थंड होण्यासाठी ठेवून द्यायचंय। चला तर 20 मिनिट झालेले आहे। हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊन सेट झालंय। आता याचे लाडू बनवूयात। तर मिश्रणातला थोडासा भाग घ्यायचा आणि तो आपण थोडासा मऊ करून घ्यायचा आणि नंतर गोल गोल बनवून त्याचा लाडू बनवायचा आहे। मिश्रण हे एकदम परफेक्ट झाल्यामुळे हा लाडू एकदम सहजरित्या बनला जातो। लाडू वळताना तुम्ही यामध्ये ड्रायफ्रुट्स, एखादा बदाम किंवा पिस्ताही टाकू शकता। चला तर तुम्हाला अजून एक लाडू वळवून दाखवते। मिश्रणाचा छोटा पोर्शन घ्यायचा, तो थोडासा मऊ करायचा आणि त्यानंतर गोल गोल बनवायचा। याच पद्धतीने आपल्याला बाकी सर्व लाडू हे बनवून घ्यायचे। नक्की ट्राय करा, खूपच चविष्ट होतात हे लाडू। ट्राय केल्यानंतर तुमचा अनुभव कमेंटद्वारे नक्की कळवा। चला तर परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।